हॅलो एवरीवन, आज आपण बघणार आहोत नासिक बर्ड पार्क, निर्मल ॲग्रो टुरिझम। चला तर मग सोबतच एंट्री करूया। तुम्ही गुगलवर सर्च करू शकतात नासिक बर्ड पार्क, किंवा हे एक्झॅक्टली चामरलिंगीच्या अपोजिट साईडला आहे, मीन्स पॅरलल रोडला आहे। एंट्री फीज 50 रुपये आहे फॉर एल्डर्स आणि 10 वर्षापर्यंत 30 रुपये आहे। आपण बर्ड्सला फीड करण्यासाठी खाद्यही घेऊ शकतात, 10 रुपये प्रत्येक वाटी। तुम्ही जर बर्ड पार्क विजिट करायला गेले तर खाद्यपदार्थ नक्की घ्या, म्हणजे तुमचा एक्सपिरियन्स इंटरॅक्टिव्ह होईल। एंट्रीला ससे आहे, छोटीशी स्पेस बनवली आहे जिथे तुम्ही ससांसोबत खेळू शकतात, लहान मुलं त्याच्या आतही उतरतात। थोडे पुढे गेल्यावर कॅट्स, रॅट्स, हॅमस्टर आहेत आणि बर्ड्स सेक्शन तर खूप मोठा आहे, खूप प्रकारचे बर्ड्स इथे बघायला भेटतील। इथे अजून इंटरॅक्टिव्ह एक्सपिरियन्स देण्यासाठी एक सेक्शन बनवला आहे जिथे तुम्ही पक्ष्यांसोबत फोटो काढू शकतात। आणि इथले ॲनिमल्सही खूप ॲक्टिव्ह आहेत, तुम्ही जर त्यांच्यासोबत इंटरॅक्शन कराल तर ते तुम्हाला इतका छान रिस्पॉन्स देतात, तुम्हालाही खूप मजा येईल। हे बघा, हा सेक्शन आहे, याची सेपरेट फी 70 रुपये आहे। यात तुम्ही एंट्री करू शकता व फोटोज वगैरे क्लिक करू शकता। खूप कलरफुल बर्ड्स आहेत, खूप चांगलं मेंटेन केलेलं पार्क आहे। केज आहे त्यामुळे एक्झॅक्टली नीट दिसत नाहीये। जर तुम्ही हे पार्क विजिट केलं नसेल तर एकदा नक्की विजिट करा। हे बघा, आणि असे काही सेक्शन आहे जिथे बर्ड्स ओपन आहेत, तुम्हीही त्यांच्याजवळ जाऊ शकतात, त्यांना हात लावू शकतात, बट हा जास्त हात नका लावू। काही बर्ड्स ओपन सेक्शन मध्येही ठेवलेले आहेत जिथे इमू आहेत, बदक आहे। आणि जर तुम्ही खाद्यपदार्थाची वाटी घेतली असेल तर ते बर्ड्स तुमच्याकडे येतात, ते तुमच्या वाटीतून डायरेक्टली खातात। हे बघा इमू, हे बदक आहेत। आणि मेन इम्पॉर्टंट थिंग म्हणजे की ऍक्टिव्ह ॲनिमल्स आहेत, त्यामुळे खूप मजा येते। आता तुम्ही एन्जॉय करा, आणि प्लीज तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। अजून काही तुम्हाला नासिकबद्दल माहिती असेल तर मला सांगा, मी तिथे जाऊन नक्की व्हिजिट करेल। तुमच्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा।
सो तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि प्लीज सबस्क्राइब करा, म्हणजे अजून व्हिडिओज बनवायला अजून मोटिवेशन मिळते. आणि बर्ड पार्क विजिट केलं नसेल तर नक्की विजिट करा. थँक्यू सो मच. See you next time.